ऍप्लिकेशन्स बघत होतो एखाद्या आणि ऍप्लिकेशन मध्ये एखाद्या आपण काय रिंगच्या मोमेंट ऑफ इनर्शिया एखाद्या कंप्लीट केला आणि लेक्चर एखाद्या कंप्लीट करताना एखाद्या आपण मेन्शन केलं होतं एखाद्या काय की एखाद्या डिस्कचे मोमेंट ऑफ इनर्शिया काढायला स्टार्ट करा आणि त्याच्यामध्ये एखाद्या आपण आयसी ची व्हॅल्यू तुम्हाला दाखवली होती आणि बाकीच्या एखाद्या व्हॅल्यू काढायला एखाद्या सांगितलं होतं. तुमच्या वेळी एखाद्या बऱ्याच जणांनी ते काढलं असतील तर एखाद्या जर ज्यांनी एखाद्या काढलाय त्यांचं एखाद्या कौतुक आहे आणि ज्यांच्या एखाद्या आल्या नसतील एखाद्या त्यांनी एखाद्या लेक्चरमध्ये त्यांना हे क्लिअर होऊन जाईल. खास करून एखाद्या ज्यांच्या व्हॅल्यू आल्याच एखाद्या त्यांना मात्र एक सांगणार एखाद्या की हे लेक्चर स्किप नका करू एखाद्या. त्याचं कारण सांगतो की मध्ये एखाद्या आपण या लेक्चरमध्ये डिस्कचे तर एखाद्या जे मोमेंट ऑफ इनर्शिया एखाद्या बघायचे ते तर बघणारच आहेत, ज्या ऍक्सिस भोवती एखाद्या रिंगचे बघितले ते तर बघणारच आहेत, पण ऍडिशनल पण एखाद्या काही एक्स्ट्रा गोष्टी बघणार आहेत आणि ज्याची एखाद्या तुम्हाला गरज पडेल एखाद्या. तर त्याच्यामुळे एखाद्या काळजीपूर्वक हे लेक्चर बघायला स्टार्ट करा. तर बघा एखाद्या आपण काय बघतोय ऍप्लिकेशन्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया, त्याच्यामध्ये एखाद्या थर्ड ऍप्लिकेशन दॅट इज द डिस्क. तर एखाद्या डिस्क बघा एखाद्या डिस्क म्हणल्यानंतर रिंग आणि डिस्क मधला एखाद्या मेन फरक काय फरक एखाद्या की डिस्क ही कशी असेल एखाद्या सॉलिड मध्ये काय एखाद्या भरीव असेल तर काय ते शेप दाखवतोय. सो दिस द डिस्क काय बघा एखाद्या हे मध्ये काय असेल एखाद्या भरीव असेल एखाद्या. कन्सिडर एखाद्या दिस द सेंटर. तर याच्यामध्ये एखाद्या आपण पहिला ऍक्सिस एखाद्या मेन्शन करतोय दॅट इज द पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास अँड परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ द डिस्क. बघा एखाद्या त्याला डॉटेड दाखवतो मी. सो दिस द ऍक्सिस. बघा एखाद्याला असं का दाखवलं एखाद्या क्लिअर असू द्या. कसं आहे एखाद्या कन्सिडर दिस द डिस्क. ही काय एखाद्या सॉलिड आहे कन्सिडर करू आणि एखाद्या ऍक्सिस कसा आहे एखाद्या पासिंग थ्रू सेंटर अँड परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. पासिंग थ्रू सेंटर अँड परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. तर त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया एखाद्या क्लिअर करतोय. त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया एखाद्या आपण लक्षात ठेवणार. या ऍक्सिसच्या मोमेंट ऑफ इनर्शिया एखाद्या काय म्हणतो आपण आयसी. त्याच्याबद्दल एखाद्या बाकीच्या दोन गोष्टी स्टँडर्ड. एम इज द मास ऑफ द डिस्क, आर इज द रेडियस ऑफ द डिस्क. आणि त्याच्यामध्ये काय एखाद्या आपण आयसी ची व्हॅल्यू मेन्शन करतोय दॅट इज आयसी इज इक्वल टू mr²/2. काय म्हणतो एखाद्या आयसी इज द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द डिस्क अबाउट अन ऍक्सिस. कुठला ऍक्सिस एखाद्या पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास अँड परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ द डिस्क. आयसी इज इक्वल टू काय एखाद्या mr²/2. हा जो मोमेंट ऑफ इनर्शिया एखाद्याला काय म्हणतो आपण फर्स्ट मोमेंट ऑफ इनर्शिया. त्यानंतर एखाद्या डिस्क साठी जो मोमेंट ऑफ इनर्शिया बघितला एखाद्या दुसरा ऍक्सिस तोच बघायला स्टार्ट करतोय. कुठला ऍक्सिस बघणार एखाद्या आपण दॅट इज द टँजंट. काय बघणार एखाद्या टँजंट काढणार एखाद्या. दिस इज द टँजंट. आणि ही टँजंट कशी आहे एखाद्या दॅट इज परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ द डिस्क. म्हणजे एखाद्या रिंग मध्ये आपण क्लिअर केलंय तरी पण एखाद्या परत एकदा मेन्शन करतोय कन्सिडर दिस द डिस्क. ही टँजंट कशी आहे एखाद्या या फॉर्मॅटमध्ये. बघा एखाद्या टच करती म्हणून टँजंट आहे आणि दुसरी गोष्ट काय एखाद्या परपेंडिक्युलर आहे. डिस्कच्या प्लेनला काय एखाद्या परपेंडिक्युलर आहे आणि त्याला काय म्हणतो एखाद्या आपण हे जे मोमेंट ऑफ इनर्शिया आहे त्याला आपण काय IT1 ने रिप्रेझेंट करतोय. कशा एखाद्या IT1. आता याच्यामध्ये एखाद्या एक पहिली अंडरस्टँडिंग समजून घ्या एखाद्या हे दोन ऍक्सिस कसे दिसायले तुम्हाला एकमेकांना पॅरलल दिसायले. त्याचा अर्थ लगेच क्लिक व्हायला पाहिजे. काय क्लिक व्हायला पाहिजे एखाद्या आपल्याला पॅरलल ऍक्सिस थेरम वापरायला लागेल. पॅरलल ऍक्सिस थेरम तर एखाद्या अनालिसिस काय एखाद्या IO इज इक्वल टू IC प्लस MS². काय एखाद्या IO इज इक्वल टू IC प्लस MS². आता फक्त एखाद्या क्लिअर करू. IO म्हणजे काय एखाद्या एनी ऍक्सिस. तिथे काय एनी ऍक्सिस दॅट इज द IT1. IT1 ला IT1 ऍज इट इज. त्यानंतर काय एखाद्या IC ची व्हॅल्यू एखाद्या आहे आपल्याकडे दॅट इज mr²/2. IC ची व्हॅल्यू क्लिअर झाली दॅट इज mr²/2 प्लस m ला m. आता फक्त अनालिसिस कशाचं एखाद्या h बद्दल. h म्हणजे क्लिअर आहे एखाद्या h इज द परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल ऍक्सिस. काय बघा एखाद्या हे दोन पॅरलल ऍक्सिस यांच्यामधलं परपेंडिक्युलर डिस्टन्स दॅट इज हे किती असेल एखाद्या दॅट इज द रेडियस ऑफ द डिस्क. त्याला काय म्हणतो आपण h इज इक्वल टू r. हे मात्र क्लिअर एखाद्या दॅट इज द परपेंडिक्युलर डिस्टन्स. h इज इक्वल टू r व्हॅल्यू आपण पुट करायला स्टार्ट करतोय. बघा काय h चा स्क्वेअर आहे देअरफॉर r². बघा आता mr²/2 इकडे एखाद्या mr² डिनॉमिनेटरला काही नाही तर काय 1. याला एखाद्या ऍडिशन करून घेऊन एखाद्या दॅट इज 2 × 1 2. त्यानंतर एखाद्या mr². 2 × mr² दॅट इज 2mr². बघा डायरेक्टली येतोय mr² प्लस 2mr² दॅट इज
3mr². सो 3mr². तर एखाद्या आपल्याला IT1 भेटून गेला. काय आलं एखाद्या हा मोमेंट ऑफ इनर्शिया दॅट इज द 3/2mr². बघा एखाद्या गोष्टी क्लिअर असू द्या. आपण काय काढलं एखाद्या IC आपण ऑलरेडी कन्सिडर केला किंवा एखाद्या सांगितलं गेलं IC ची व्हॅल्यू काय mr²/2. आपण कुठल्या ऍक्सिस भोवती मोमेंट ऑफ इनर्शिया काढला दॅट इज IT1. ज्याला काय म्हणलं एखाद्या आपण टँजंट परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ द डिस्क. दोन ऍक्सिस पॅरलल आहे. पॅरलल ऍक्सिस थेरम वापरला. IO = IC + MS². हे म्हणजे अंडरस्टँडिंग एकच लिखाद्या H = काय लिखाद्या R. तीच व्हॅल्यू ठेवली h² देअरफॉर r² आणि सिंपल ऍडिशन त्याच्यावर एखाद्या IT1 ची व्हॅल्यू भेटून गेली. तर बघा एखाद्या आपण IC ला काय म्हणलं एखाद्या फर्स्ट मोमेंट ऑफ इनर्शिया, IT1 काय लिखाद्या दॅट इज द सेकंड. आता एखाद्या आपल्याला पुढच्या ऍक्सिस भोवती मोमेंट ऑफ इनर्शिया बघायला स्टार्ट करायचं आहे. तर हे लिहून घ्या. पुढे आपण कंटिन्यू करू. तर आपण आता पुढच्या ऍक्सिस भोवती एखाद्या काय डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया बघायला स्टार्ट करतोय. कुठला ऍक्सिस एखाद्या ज्याला काय आपण मेन्शन केलं एखाद्या ID इज द मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट कुठला ऍक्सिस दॅट इज द डायमीटर. ते किंवा त्यालाच काय एखाद्या डायमेट्रियल ऍक्सिस पण म्हटलं जातं. तर पहिल्यांदा एखाद्या आपण डायग्रामवर कॉन्सन्ट्रेट करू. या डायग्राम मध्ये बघायला एखाद्या आपल्याला तीन ऍक्सिस दिसतात. फर्स्ट इट इज द IC, सेकंड काय एखाद्या ID, थर्ड इज द ID. आता काही जणांना वाटू शकते की सर याला ID1 म्हणा याला ID2 म्हणा. तर एखाद्या ते ID1 ID2 न म्हणण्याचं कारण काय एखाद्या डायमेट्रियल ऍक्सिस भोवती एखाद्या डायमीटर कसा पण असू द्या एखाद्या तो डायमीटर असा घ्या किंवा असा घ्या एखाद्या त्याच्या काय लक्षात द्या डिस्ट्रीब्युशन ऑफ मास दोन्ही ऍक्सिस साठी काय एखाद्या सेमच असतं. तेव्हा एखाद्या काय मोमेंट ऑफ इनर्शिया मध्ये फरक नाही पडणार म्हणून काय एखाद्या इथं पण ID मेन्शन केलंय इकडे पण IDच मेन्शन केलंय. आता मात्र कॉन्सन्ट्रेशन एखाद्या IC काय एखाद्या IC इज द मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट एन ऍक्सिस पासिंग थ्रू द सेंटर किंवा पासिंग थ्रू द सेंटर ऑफ मास अँड परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ द डिस्क. त्यानंतर एखाद्या हे ID आणि ID. आता एक कसे ते क्लिअर करू ना एखाद्या ID बद्दल एखाद्या दोन डायमीटर काढले एखाद्या त्याच्याबद्दलच्या कंडिशन काय. हे दोन ऍक्सिस कसे एखाद्या एकमेकांना परपेंडिक्युलर. हा IC एखाद्या ऑलरेडी कसा आहे प्लेनलाच परपेंडिक्युलर आहे. प्लेनला परपेंडिक्युलर याचा अर्थ काय तो या ID ला पण परपेंडिक्युलर असेल आणि या ID ला पण परपेंडिक्युलर असेल. अंडरस्टँडिंग काय भेटलेलं एखाद्या तिन्ही ऍक्सिस परपेंडिक्युलर आहेत. तिन्ही ऍक्सिस परपेंडिक्युलर म्हटलं की लगेच आपण कुठे जायला पाहिजे परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम. आता परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम मधले एखाद्या एक कंडिशन एखाद्या क्लिअर करूत आपण. कसं बघा IC कसं आहे एखाद्या परपेंडिक्युलर टू प्लेन अँड पासिंग थ्रू सेंटर. लगेच इमॅजिन व्हायला पाहिजे एखाद्या हे काय सिमिलर टू IZ आहे. काय म्हणतो एखाद्या दिस IC इज सिमिलर टू द IZ दॅट इज परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ द डिस्क अँड पासिंग थ्रू द सेंटर ऑफ मास. त्यानंतर एखाद्या बघा हे ID आणि हे ID कसे एकमेकांना कसे एखाद्या परपेंडिक्युलर आहे आणि दुसरी गोष्ट कशी एखाद्या इन द प्लेन ऑफ द डिस्क. याचाच अर्थ काय एखाद्या IX आणि IY सारखे. तर इकडे मेन्शन करून एखाद्या दिस सिमिलर टू द IX दिस सिमिलर टू द IY. बरं एखाद्या हे जर बघितलं एखाद्या तर तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या असतील. काय क्लिअर झालेलं असतं एखाद्या IC सिमिलर टू द IZ, ID सिमिलर टू द IX अँड ID सिमिलर टू द IY. हे बघा त्याच्यावरून सगळ्या गोष्टी क्लिअर होतील की तिन्ही ऍक्सिस काय एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत आणि जे दोन ऍक्सिस आहेत ते काय इन द प्लेन आहेत आणि एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत. आणि जो तिसरा ऍक्सिस आहे एखाद्या कसा आहे इन द प्लेन नाही एखाद्या परपेंडिक्युलर टू द प्लेन आहे अँड पासिंग थ्रू द सेंटर आहे. याचा अर्थ एखाद्या आपण परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम वापरू शकतोय आणि तो वापरायला आपण स्टार्ट करतोय. काय बघा परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम IZ इज इक्वल टू IX प्लस IY. आता आपल्याला क्लिअर आहे एखाद्या IZ इज सिमिलर टू द IC ला IC ॲज इट इज. त्यानंतर काय एखाद्या IX इज सिमिलर टू द ID सो ID प्लस IY इज सिमिलर टू द ID. बेसिक कॅल्क्युलेशन ID प्लस ID दॅट इज 2ID इज इक्वल टू IC. बरं एखाद्या 2 इकडे मल्टिप्लिकेशन इकडे गेलं डिव्हिजन मध्ये पुढे लिहायला स्टार्ट करतोय. काय बघा इकडे दाखवतो तुम्हाला काय होईल बघा ID इज इक्वल टू सांगता येईल आपल्याला डिव्हिजन मध्ये दॅट इज IC/2. ID इज इक्वल टू IC/2. बघा आपण IC ऑलरेडी काढलेलं आहे. IC ची व्हॅल्यू माहिती आहे काय एखाद्या IC इज इक्वल टू इथे लिहितो बट IC इज इक्वल टू काय एखाद्या IC ची व्हॅल्यू mr²/2 ही व्हॅल्यू उचला आणि याच्यामध्ये पुट करा. ID इज इक्वल टू
काय होईल बघा, आता थोडं डायरेक्ट केलं तरी चालेल. mr²/2 त्याच्या डिनॉमिनेटरला काय 2 आहे, 2 × 2 काय होईल लक्षात द्या 4. दॅट इज id इज इक्वल टू mr² डिवाइड बाय 4. सो दिस इज द मोमेंट ऑफ इनर्शिया. काय म्हणतो काय, दिस इज द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द डिस्क अबाउट कुठला ऍक्सिस लक्षात द्या, अबाउट द डायमेट्रियल ऍक्सिस किंवा अबाउट द डायमीटर. आपण डायमेट्रियल ऍक्सिस आहे, आपण काय लक्षात द्या डायमेट्रियल ऍक्सिस आहे. तर याच्यावरून काय तुम्हाला काय तिसरा मोमेंट ऑफ इनर्शिया लक्षात द्या क्लिअर झाला असेल काय. याच्यामध्ये लक्षात द्या ज्या पण गोष्टी बघितल्या लक्षात द्या त्या काळजीपूर्वक लिहून घ्या. आपण काय लक्षात द्या जो लास्ट ऍक्सिस राहिलाय तो आपण कंटिन्यू लक्षात द्या. आपण पुढच्या ऍक्सिस मध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया बघायला स्टार्ट करतोय. लक्षात द्या कुठला ऍक्सिस, त्याला काय म्हणलं त्यांनी ID2 बद्दल क्लिअर. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क अबाउट टँजेंट इन द प्लेन. बघा लक्षात काय म्हणलंय, टँजेंट इन द प्लेन. बघा काय थोडं इमॅजिन करायला स्टार्ट करू. हे वाला डिस्क म्हणा, टँजेंट दोन बघितल्या लक्षात द्या आपण. पहिली काय लक्षात द्या परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ द डिस्क आणि दुसरी काय लक्षात द्या इन द प्लेन ऑफ द डिस्क. बघा लक्षात द्या ही डिस्क आहे, ही जी टँजेंट आहे लक्षात द्या कशी आहे इन द प्लेन ऑफ द डिस्क. आता लक्षात थोडं विचार करायला स्टार्ट करू. ID2 आणि ID काय लक्षात द्या डायमेट्रियल ऍक्सिस भोवतीचा मोमेंट ऑफ इनर्शिया. हे दोन्ही ऍक्सिस कसे दिसायला एकमेकांना पॅरलल. बघा हे दोघं कसे एकमेकांना पॅरलल आहेत. दोघं जर एखाद्या एकमेकांना पॅरलल असतील तर आपल्याकडे एखाद्या काय पॅरलल ऍक्सिस थेरम आहे तो आपण काय अप्लाय करू शकतो. काय लिखायचं आपल्याकडे पॅरलल ऍक्सिस थेरम दॅट इज IO इज इक्वल टू IC प्लस MS². आणि आता थोडं काळजीपूर्वक लक्षात द्या आणि हे सगळ्यात महत्वाचं आहे. काय महत्वाचं लक्षात द्या IO आणि IC कशा असायला पाहिजे लक्षात द्या एकमेकांना पॅरलल. आणि IC बद्दलचं सगळ्यात महत्वाचं अंडरस्टँडिंग लक्षात द्या पॅरलल ऍक्सिस थेरमच्या हिशोबाने लक्षात ठेवा. IC काय असायला पाहिजे लक्षात द्या IC इज द ऍक्सिस पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास. म्हणजे समजून घ्या लक्षात द्या IC बद्दल हे नाही लक्षात द्या की तो परपेंडिक्युलर टू प्लेनच असायला पाहिजे. इतर लक्षात पॅरलल ऍक्सिस थेरम मध्ये जो IC चं नोटेशन वापरतोय ते फक्त एवढंच इंडिकेट करते लक्षात काय की तो काय असायला पाहिजे लक्षात द्या पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास. आता बघायला लक्षात तीच बघायला स्टार्ट करतोय. हा जो ID आहे ना लक्षात द्या तो काय लक्षात द्या सेंटर मधनं पास होतोय का, सेंटर मधनं पास होतोय. त्यानंतर काय ID2 काय लक्षात द्या एनी पॉइंट मधनं पास होतोय. याचा अर्थ काय लक्षात द्या IO इज नथिंग बट द ID2. IC म्हणजेच काय असायला पाहिजे लक्षात द्या या ठिकाणी ID असायला पाहिजे आणि त्याच व्हॅल्यू आपण पुट करायला स्टार्ट करतोय. बघा लक्षात द्या IO च्या ठिकाणी काय म्हणतो लक्षात द्या IO च्या ठिकाणी काय लिहितो आपण ID2 IC म्हणजे काय लक्षात द्या दिस इज द ID. आता लक्षात द्या नोटेशन मध्ये जात नाही लक्षात द्या आपण डायरेक्ट व्हॅल्यू पुट करायला स्टार्ट करू. IC म्हणजेच काय लक्षात द्या ID आणि त्याची व्हॅल्यू काय लक्षात द्या mr²/4. दॅट इज mr²/4. परत कन्फ्युजन नको लक्षात द्या अंडरस्टँडिंग वर कॉन्सन्ट्रेशन असू द्या की सर IC ची व्हॅल्यू तर काय mr²/2 आहे, तुम्ही mr²/4 कसं काय लिहिली. तर अंडरस्टँडिंग क्लिअर करतो लक्षात द्या. या ठिकाणी जे IC म्हणतोय लक्षात द्या तो काय असतो लक्षात द्या पॅरलल टू दिस IO. ID2 आणि हे ID लक्षात द्या कसे एकमेकांना पॅरलल आहे आणि ID काय लक्षात द्या पासिंग थ्रू सेंटर ऑफ द डिस्क. तर त्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेशन असू द्या. ID2 इज इक्वल टू IC ची व्हॅल्यू दॅट इज mr²/4 प्लस m into h. लक्षात द्या h इज द डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल ऍक्सिस दॅट इज परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल ऍक्सिस. हे दोन ऍक्सिस आहे. h ची व्हॅल्यू काय असेल लक्षात द्या दॅट इज h इज इक्वल टू r. तीच व्हॅल्यू लक्षात द्या आपण पुट करतोय. h च्या ठिकाणी r ठेवलं काय येईल बघा mr². एका mr²/4 प्लस mr². लक्षात द्या सिंपल ऍडिशन करायला स्टार्ट करा. 4 × 1 दॅट इज 4. पुढे करूच लक्षात द्या आपण इकडं दॅट इज ID2 इज इक्वल टू 4 × 1 दॅट इज 4. डिनॉमिनेटरला लक्षात द्या 4 ॲज इट इज. क्रॉस मल्टिप्लिकेशन mr² प्लस 4mr². 1mr² प्लस 4mr² दॅट इज द 5mr². काय होईल बघा 5mr². सो दिस इज द फायनल मोमेंट ऑफ इनर्शिया. बघा द्या कुठला ऍक्सिस भोवती लिखा द्या इट इज द मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट टँजेंट. आणि टँजेंट कशी लिखा द्या इन द प्लेन ऑफ द डिस्क दॅट इज टँजेंट इन द प्लेन ऑफ द डिस्क. तर हे लक्षात द्या मोमेंट ऑफ इनर्शिया बघितलेत आपण. कुठले कुठले बघितले लक्षात द्या 4 ऍक्सिस बघितले लक्षात द्या. पहिला काय IC दॅट इज पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास परपेंडिक्युलर टू द प्लेन. दुसरा काय बघितला लक्षात द्या अबाउट द डायमेट्रियल ऍक्सिस. त्यानंतर लक्षात द्या तिसरा ज्याला लक्षात द्या सॉरी नंबर लक्षात इकडे झाला. त्यानंतर लक्षात द्या आपण काय बघितला टँजेंट परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ द डिस्क. आणि लास्टला काय बघतो लक्षात द्या आपण टँजेंट इन द प्लेन ऑफ द डिस्क. तर लक्षात द्या मोमेंट ऑफ इनर्शिया आपण कंप्लीट केले. हे लिहून घ्या पुढे आपण कंटिन्यू.
तर बघा एखाद्या आपण नेक्स्ट कन्सेप्टला स्टार्ट करतोय. काही जणांना वाटेल एखाद्या की सर ऍप्लिकेशन कंप्लीट झालेत का, तर हे क्लिअरली करतोय एखाद्या ऍप्लिकेशन कंप्लीट नाही झालेले, पण एखाद्या जी कन्सेप्ट बघणार एखाद्या आपण ती बऱ्याच वेळेला एखाद्या लागते, तेव्हा एखाद्या आपण ते घेतो या लेक्चरमध्ये. काय बघा एखाद्या कन्सेप्टचं नाव रेडियस ऑफ गायरेशन. बघा एखाद्या काही जणांना थोडं आठवू पण शकतं की सर हे ऑलरेडी झालंय, तर एखाद्या ऑलरेडी झाले हे बरोबर आहे एखाद्या, फक्त त्या ठिकाणी एखाद्या आपण काय बघितलं त्याचा फॉर्म्युला एखाद्या बघितलं होतं, त्याचं डिटेल अनालिसिस एखाद्या केलं नव्हतं. आणि जे पण ऍप्लिकेशन बघितले ऍप्लिकेशन आणि रेडियस ऑफ गायरेशन याला जॉईन कसं केलं जाऊ शकतं एखाद्या ते आपण बघायला स्टार्ट करतोय. बघा एखाद्या रेडियस ऑफ गायरेशन साठी एखाद्या आपल्याकडे मोमेंट ऑफ इनर्शियाचा फॉर्म्युला होता, त्याला काय म्हणलं आपण जनरल फॉर्म्युला. काय बघितलं एखाद्या जनरल फॉर्म्युला ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया I इज इक्वल टू इन टर्म्स ऑफ रेडियस ऑफ गायरेशन काय म्हणलं होतं, I इज इक्वल टू mk². सगळ्यांना आठवतं एखाद्या काय म्हणलं होतं, I इज द मोमेंट ऑफ इनर्शिया, m इज द मास ऑफ द बॉडी, k इज द रेडियस ऑफ गायरेशन. बरं एखाद्या आपण मोमेंट ऑफ इनर्शिया काय एखाद्या बऱ्याच बॉडीचं बघितलं, एखाद्या रिंग असेल, डिस्क असेल, त्यानंतर एखाद्या रॉड असेल, आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आपल्या लक्षात पण आलंय ऍक्सिस बदलला मोमेंट ऑफ इनर्शिया बदलते. याचा अर्थ समजून घ्याल एखाद्या मोमेंट ऑफ इनर्शिया बदलला रेडियस ऑफ गायरेशन पण बदलते. याचा अर्थ काय एखाद्या जेवढ्या बॉडीज असतील किंवा जेवढे ऍक्सिस असतील एखाद्या, याचा अर्थ जेवढे मोमेंट ऑफ इनर्शिया असतील तेवढे काय एखाद्या रेडियस ऑफ गायरेशन, त्या प्रत्येक ऍक्सिस साठी पण एखाद्या काय रेडियस ऑफ गायरेशन पण काय प्रेझेंट असेल. तर आपण असंच बघायला स्टार्ट करतोय. ऑलरेडी आपण डिस्कचे मोमेंट ऑफ इनर्शिया आज बघितले, तेव्हा एखाद्या आपण काय डिस्कवर कॉन्सन्ट्रेट करू. बरं एखाद्या डिस्कचा आपल्याला आयसीचा मोमेंट ऑफ इनर्शिया माहिती आहे, आयसी इज इक्वल टू mr²/2. तर त्यासाठी आपण काय रेडियस ऑफ गायरेशन काढू शकतो. कसं ते करायला सांगतो, स्टार्ट करू एखाद्या. I इज इक्वल टू mk², हा काय एखाद्या जनरलाइज फॉर्म्युला आहे. आयसी इज इक्वल टू घेतो, आयसी इज इक्वल टू काय एखाद्या mr²/2, अर्थात ही कोणाची एखाद्या फॉर दी डिस्क. बरं काय आता हे दोन्ही मोमेंट ऑफ इनर्शिया काय सेमच, कारण हा काय जनरलाइज फॉर्म्युला आहे. व्यवस्थित लक्षात द्या. काय काय बघा हे आय आणि आयसी सेमच आहे, याचा अर्थ काय एखाद्या एम पण सेमच आहे. उरलेलं जे आहे एखाद्या याला जर आपण कम्पेअर करायला स्टार्ट केलं, आय आयसी सेम आहे, एम सेम आहे, याचा अर्थ काय एखाद्या हा k², काय म्हणतोय हा k² आणि इकडचा एखाद्या उरलेला पार्ट दॅट इज r²/2 हे काय असायला पाहिजे, सेम असायला पाहिजे. याचाच अर्थ काय एखाद्या k² इज इक्वल टू काय म्हणता येईल आपल्याला r²/2. k² इज इक्वल टू r²/2. दोन्ही साईडचं काय एखाद्या स्क्वेअर रूट घ्यायला स्टार्ट करा. k इज इक्वल टू r² चं स्क्वेअर रूट r, त्यानंतर काय लक्षात घ्या 2 चं स्क्वेअर रूट निघणार नाही, आपण अंडर रूट मध्ये ठेवून टाकू, दॅट इज r/√2. काही जण थोडं एक्स्ट्रा ऑर्डिनरी असतात, सिन्सिअर स्टुडंट एखाद्या सर प्लस ऑर मायनस लिहा, तर त्यांना परत एकदा क्लिअर करतोय. रेडियस ऑफ गायरेशन इट इज बेसिकली डिस्टन्स, डिस्टन्स इज ऑलवेज पॉझिटिव्ह, सो k इज इक्वल टू r/√2. आणि हा डायरेक्ट क्वेश्चन विचारला जाऊ शकते, काळजीपूर्वक करा. फाइंड द रेडियस ऑफ गायरेशन, काय म्हणतोय, फाइंड द रेडियस ऑफ गायरेशन ऑफ द डिस्क about an axis passing through center of mass and perpendicular to the plane. तर त्याची रेडियस ऑफ गायरेशन काय आली, k इज इक्वल टू r/√2. आता काही जणांना वाटतं हे सर आयसी भोवतीच काढतात का, तर तसं नाही करायचं, सगळ्याच ऍक्सिस भोवती काढतो. आपण डायमेट्रियल ऍक्सिस पण घेऊ. आपल्याला माहिती आहे डायमेट्रियल ऍक्सिस भोवती काय मोमेंट ऑफ इनर्शिया एखाद्या डायमेट्रियल ऍक्सिस भोवती डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया दॅट इज id इज इक्वल टू काय माहिती आहे आपल्याला, बोला mr²/4. तर त्याच्यासाठी एखाद्या आपण काय k² किंवा k ची व्हॅल्यू काढू शकतो, रेडियस ऑफ गायरेशन फाइंड आउट करू शकतो, कम्पेअर करायला स्टार्ट करा. काय म्हणतो एखाद्या I इज इक्वल टू तिकडे पण लिहिलेलं आहे, पण एकदा रिपीट करू. I इज इक्वल टू mk², बघा हे मोमेंट ऑफ इनर्शिया सेम, मास सेम, याचा अर्थ काय एखाद्या k² इज इक्वल टू काय m चा कोएफिशिएंट दॅट इज r²/4, k² इज इक्वल टू r²/4. स्क्वेअर रूट घ्यायला स्टार्ट करा. काय होईल बघा k इज इक्वल टू r/2. आता एखाद्या सांगण्याचा उद्देश काय एखाद्या जेवढ्या k च्या व्हॅल्यू आल्या लक्षात द्या, आपण जेवढे मोमेंट ऑफ इनर्शिया बघितले त्या प्रत्येकासाठी एखाद्या तुम्ही व्हॅल्यू काढून घेऊ शकताय, आणि अशा व्हॅल्यू एखाद्या विचारल्या जातात. तर एखाद्या तुम्हाला सांगणं हेच आहे की जेवढे आपण आतापर्यंत मोमेंट ऑफ इनर्शिया काढले तेवढ्या सगळ्याच्या लक्षात काय काढा, रेडियस ऑफ गायरेशन काढा. आणि त्या रेडियस ऑफ गायरेशन एखाद्या तुम्ही जे काढल्या पहिल्यांदा बॉडीचं नाव लिहा, नंतर ऍक्सिसचं नाव लिहा, त्याच्यासमोर एखाद्या k च्या व्हॅल्यू दाखवायला एखाद्या जे पण तुम्ही कंप्लीट करायला एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपला ऍड करून घ्या. तर एखाद्या आजच्या लेक्चरमध्ये एखाद्या आपण सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या डिस्कशी रिलेटेड, आणि नवीन कन्सेप्ट दॅट इज द रेडियस ऑफ गायरेशन. नवीन कुठल्या हिशोबाने एखाद्या त्याची व्हॅल्यू काढण्याच्या हिशोबाने म्हणतोय. तर एखाद्या आपण बाकीच्या गोष्टी नेक्स्ट लेक्चरमध्ये कंटिन्यू